हे आण चल हे आण चल लुगा देखो एकाते वाला कि एकादर वाला मैं तो कोई हां देख ले ए तू जा से बड़ धीरे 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 तमे पड़ो ये सब उठा नानी सब मिसी कुटा धीरे धीरे कटत नाही तोळे कटत नाही एवढी सांगायला बरं करता नरे तंगुडा गायली तो की जर बोल हम मासे कोण राम चालल मम्मी काटा उठे दियो एटी बोल की सरडा गोरे दे रखिलो बना कोन करा